तर माझ्याकडे ही दोन कंदासारखी दिसणारी फळं आहेत. तुम्हाला यात काय फरक दिसतोय? तर ही एकाच कुळातली दोन वेगवेगळ्या चवीची फळं आहेत. एक आहे कडू आणि एक आहे नॉर्मल आपलं गोड किंवा बटाट्यासारखं वगैरे टेस्ट असणारं फळ. तर या दोन्हींमध्ये फरक करता येणार नाही. तुम्हाला वेल आम्ही दाखवतोय. तर वेल सेम आहे, फळं सेम आहेत, ॲज इट इज आहे. पण तुम्हाला जर ओळखायचं असेल तर ते टेस्ट करून बघावं लागेल, कारण तसं सहजासहजी ओळखता येत नाही. तर दिसताना हे दिसतंय की एखादा कंदच असावा जो जमिनीतून काढलाय, पण हा कंद नसून हे एक फळ आहे किंवा एक फळभाजी आहे आणि ह्याची अतिशय चविष्ट अशी भाजी होते. पण तुम्हाला तो कंद फक्त ओळखता आला पाहिजे. किंवा आता हे झाले एकाच कुळातले दोन अगदी समान दिसणारे फक्त वेगळ्या चवीचे फळं झाले ती दोन. पण ॲज इट इज विषारी फळं सुद्धा जंगलामध्ये रानामध्ये आढळतात. सो कृपया हे करू नये कधी ट्राय. तो आम्ही दाखवतोय कारण फक्त रेसिपीज दाखवणं हा आमचा मोठो नाहीच आहे मुळात. आम्ही कोरोनाच्या काळात गावी आलो आणि तिथून आम्हाला अगदी नाळ आमची जोडली गेली गावाशी आणि आता असं वाटतंय की आपण आपली संस्कृती जपली पाहिजे. खरंच हे आपलं काम आहे, आपली जबाबदारी आहे. तर त्यानुसार आम्ही हा छोटासा प्रयत्न करतोय. तर ज्या काही लॉस्ट रेसिपीज आहेत किंवा जे आपलं कल्चर आपण सध्या मागं टाकत चाललोय ते आम्हाला जपायचं आहे. सो आमच्या ह्या मेहनतीसाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे आणि खूप मोटिवेशन मिळतं त्यामुळे. सो प्लीज सबस्क्राईब करा. तर हा आहे करांदाचा वेल. करांद हे ग्रामीण भागात आढळणारे एक फळ आहे. याचे दोन प्रकार येतात, गोड आणि कडू. हा आहे कडू करांद्याचा वेल. गोड आणि कडू करांद्यामध्ये फरक करण्यासारखं काहीच नाही, म्हणजे तुम्हाला ते पक्क ओळखताच येणार नाही. पानं अगदी सेम आणि वेलही. हा आहे गोड करांद्याचा वेल. हे दोन्ही प्रकार अगदी सेम असतात आणि जवळजवळच आढळतात. त्यामुळे तुम्हाला ओळख जर पटवायची असेल तर याला टेस्टच करावं लागतं. दोन्हीही बिनविषारी आहेत. अशा प्रकारे याला ही फळं लटकलेली असतात व फळांपासूनच मुळं सुटतात आणि नवा वेल तयार होतो. जेव्हा फळं परिपक्व होतात तेव्हा गळून पडतात आणि त्यापासून मूळ येतात. पानावर अशा वक्राकार रेषा असतात, त्यामुळे वेल सहज ओळखता येतो. यासारखा वेल तुम्ही कधी पाहिलाय का? किंवा हे फळ कधी पाहिलंय का? व याची भाजी तुम्ही केली आहे का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हे जे करंद आहेत ते आपण छान धुवून घेतलेले आहेत. भाजी कोणतीही असो, सेंद्रिय असो किंवा रासायनिक खतावर आलेली असो, विकतची असो किंवा बागेतली असो, तर ती स्वच्छ धुवून घेतलीच पाहिजे. तो मी आता धुवून घेतली आणि आपण हे उकडत घालणार आहोत आणि उकडून आपल्याला याची भाजी करायची. करांदे उकडलेले आहेत, आपण आता काढून घेऊया. तर ही करांद्याची जी फळं आहेत ती आपल्याला बटाट्यासारखी सोलून घ्यायची आहेत. ही अगदी परिपक्व झालेली फळं आहेत. तर हे ओळखायचं कसं, तर ह्याचा हिरवटपणा कमी झालेला असतो. कोवळी जी फळं असतात ती अगदी हिरवी असतात आतून बाहेरून. अशा पद्धतीचे काटे आहेत त्याला आतल्या बाजूने. तर सोलून झालेली आहेत करांदी आणि सोलून झाल्यानंतर ही अशी दिसतात. आपण ह्याच्या आता फोडी करून घेऊया. सेम बटाटा काहीच फरक नाही शिजवल्यानंतर. आपण याची भाजी करायची आहे. तर पारंपरिक पद्धतीनं म्हणजे जुन्या काळी भाज्या ज्या पद्धतीने केल्या जायच्या अगदी त्याच पद्धतीने मी भाज्या करते, फार कमी मसाले वापरून. तर आज सुद्धा आपण अशीच साध्या पद्धतीने भाजी करणार आहोत. तर मी इथं घेतल्यात 4-5 लसणाच्या पाकळ्या, 4-5 कढीपत्त्याची पानं,
आणि लाल तिखट जिरं इतकंच घालून आपण आज फोडणी देणार आहोत. तेल, थोडंसं जिरं, कढीपत्ता, लसूण खमंग भाजली की थोडंसं लाल तिखट, आणि त्यात आपण ही फोडं घालूया. तर ह्यात आपण आता चवीपुरतं मीठ घालूया. तर आपण मीठ टाकलंय आणि मीठ टाकल्यानंतर एक 5 मिनिटं आपण वाफ काढायचे. तर आपली करंद्याची भाजी जी आहे तयार आहे. आणि एक वेगळी स्पीसीस आज तुम्हाला आम्ही दाखवली, एक वेगळं वाण आम्ही तुम्हाला दाखवलं. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा वाटतात हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये.